उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय। आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, कला क्रीडा सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा। प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा। अनेक वर्ष प्रलंबित आंबोली गेळे कबुलातदार प्रश्न अखेर सुटलाय। मंत्रिमंडळाच्या बैठकीत या प्रश्नास मान्यता मिळाली, त्यामुळे आता याचा आंबोली गेळेतील लोकांना फायदा होणार आहे। मात्र यावरून सत्ताधारी पक्ष शिवसेना आणि भाजप पर्यायानं दीपक केसरकर आणि भाजप समर्थकात श्रेयवादावरून शीतयुद्ध रंगलाय। त्यात भाजप जिल्हाध्यक्ष राजन तेलींनी लावलेल्या बॅनरनी श्रेयवादाच्या वादाला तोंड फोडलंय। भाजप जिल्हाध्यक्ष राजन तेली यांनी नगर परिषदेसमोर बॅनर लावत राज्य सरकारचे जाहीर आभार मानले। आंबोली गेळे कबुलातदार प्रश्न मार्गी लावल्याबद्दल त्यांनी आभार मानले। पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांचा मोठा फोटो यावर आहे, तर पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांसह केंद्रीय मंत्री नारायण राणे, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि नुकतेच शपथ घेतलेले उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे फोटो आहेत। दरम्यान माजी पंचायत समिती सदस्य संदीप गावडे यांनी हा प्रश्न सार्वजनिक बांधकाम मंत्री तथा पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्यामुळेच मार्गी लागल्याचं सर्वप्रथम वक्तव्य केलं होतं। त्यानंतर राजन तेली यांनी देखील हा प्रश्न मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारमुळेच सुटला असल्याचं सांगितलं। यातच हा प्रश्न सुटावा यासाठी स्थानिक आमदार तथा शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनीच सातत्यानं पाठपुरावा केलं असं मत शिवसेना आंबोली विभाग प्रमुख विलास गावडे यांनी व्यक्त केलं। तर भाजप युवा मोर्चा जिल्हा चिटणीस बंटी पुरोहित यांनी याला प्रत्युत्तर देताना केसरकर समर्थकांनी फुकाचं श्रेय घेऊ नये, पालकमंत्री रवींद्र चव्हाण, राजन तेली यांच्यामुळेच हा प्रश्न मार्गी लागला असं विधान केलं होतं। त्यावर केसरकर समर्थक विलास गावडे यांच्याकडून श्रेयवाद आणून युती सरकारच्या निर्णयाला वादाचा मुद्दा करू नये, बंटी पुरोहित यांनी आंबोली गावच्या विषयात पडू नये असा पलटवार केला। त्यामुळे अनेक वर्ष प्रलंबित आंबोली गेळेच्या कबुलातदार गावकार प्रश्न मार्गी लागल्यानंतर शिवसेना भाजपात श्रेयवादाची लढाई सुरू झालेली पाहायला मिळते। तर यात शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांचीही एंट्री झाली आहे। शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी हा प्रश्न शिंदे फडणवीस सरकारच्या माध्यमातून सुटलाय, त्यामुळे कोण काय बोलतं याकडे आपण लक्ष देणार नाही, श्रेय घेणार नाही। मी अनेक वर्ष याचा पाठपुरावा केलाय, त्यामुळे आता लोकांचा प्रश्न सुटलाय हे महत्त्वाचं आहे। लवकरात लवकर जमीन वाटप होत दोन्ही गावांचा विकास व्हावा यासाठी माझा पुढचा प्रयत्न असेल असं विधान मंत्री दीपक केसरकर यांनी केलंय। एकंदरीतच कबुलातदार प्रश्न सुटल्यानंतर सत्ताधारी मित्रपक्ष शिवसेना विरुद्ध भाजपात श्रेयवादावरून संघर्ष पाहायला मिळतोय। मंत्री दीपक केसरकर यांच्या होम पेजवरच तेलींनी महायुतीच्या नेत्यांचे फोटो लावत बॅनरबाजी केल्यानं याला केसरकर समर्थक कसं उत्तर देणार हे पाहावं लागेल। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।